आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा, स्मार्ट बना, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी अंकिता, स्मार्ट न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला एक विशेष बातमी. महिला दिनाच्या निमित्ताने स्मार्ट न्यूज घेऊन येत आहे आपल्या महिला वाचक वर्गासाठी स्मार्ट सखी महोत्सव. या निमित्ताने काही विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. नारी शक्तीचा सन्मान आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, तिच्या विचारांना कलेचा व्यासपीठ मिळवून देण्याचा हा एक छोटासा प्रयत्न स्मार्ट न्यूजने केला आहे. स्मार्ट न्यूजतर्फे आयोजित स्मार्ट सखी महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे. याबद्दल तपशील लवकरच महिला वर्गासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे या दिवशी महिलांना स्वावलंबन, उद्योग आणि व्यवसाय याबद्दल मार्गदर्शन करणारे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. तसेच उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींकडून महत्त्वपूर्ण माहिती आणि मदतही महिलांना केली जाईल. अशा प्रकारे महिलांच्या कलागुणांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा हा स्मार्ट न्यूजचा संकल्प असून महिला उद्योजकांनाही आपले अनुभव या ठिकाणी मांडण्याची संधी या माध्यमातून मिळणार आहे. अधिक माहितीसाठी 9008300585 किंवा 8105158162 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे. आता एक नजर ठळक घडामोडींवर. चारा घोटाळा प्रकरणी लालू प्रसाद यादव यांना 5 वर्षांची शिक्षा. शिमोगा येथे बजरंग दल कार्यकर्त्यांच्या हत्येनंतर तणाव. हलगा मच्छे बायपास संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला न्यायालयाकडून चपराक. जम्मू काश्मीर येथे मराठा बटालियनने साजरी केली शिवजयंती. बसवनकुर्ची येथे नागरी समस्यांवर चर्चा. शहरातील पब आणि नाईट क्लब वर बंदी घालण्याची मागणी. ज्योतिबाच्या उत्सवात बेळगावकरांचा उत्साही सहभाग. रेल्वे स्थानक बांधकामाची खासदारांकडून पाहणी. ईश्वरप्पा यांच्या विरोधात काँग्रेसचे आंदोलन. सीए संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा अधिकार ग्रहण समारंभ संपन्न. रंगोली के सप्त रंगों में खुशियों के दीप चमकाए, आराधना के साथ अपनी दिवाली मनाए. कपड़ों की दुनिया में एक भरोसेमंद और गुणवत्तापूर्ण नाम आराधना. गृहलक्ष्मी की सुंदरता की पहचान है साड़ी. घर की औरत का रुबाब और संस्कृति की देन है साड़ी. इस दिवाली के सुनहरे मौके पे आराधना लेके आए हैं महिलाओं के लिए मनपसंद साड़ीज और रेडीमेड सहित बच्चों के लिए आकर्षक और मनपसंद ड्रेसेस. पुरुषों के लिए जेंट्स वेयर में शर्ट, टी शर्ट, जीन्स, फॉर्मल और भी कई प्रकार के ड्रेसेस. जल्द ही अपनी मनपसंद ड्रेस खरीदे सिर्फ आराधना में. बेलगाम के वस्त्र जगत में बहुत ही बढ़िया है आराधना. नए कपड़े पहन के दीजिए दिवाली की शुभकामना. आराधना, मारुति गली, बेलगाम. अरे आता पाहूयात सविस्तर बातम्या. चारा घोटाळा प्रकरणी आरजेडी प्रमुख लालू प्रसाद यादव यांना 5 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. मागील आठवड्यात 15 फेब्रुवारी रोजी लालू प्रसाद यांच्यासह 38 आरोपींना दोषी ठरवण्यात आले होते. डोरंडा कोषागारातून 139.35 कोटी बेकायदेशीरपणे काढल्याच्या आरोपात त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. रांची सीबीआय कोर्टाचे विशेष न्यायाधीश एस के शशी यांनी सोमवारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही शिक्षा सुनावली. लालू प्रसाद यांना 60 लाखांचा दंडही ठोठावण्यात आला आहे. या प्रकरणात दोषी आढळलेल्या आणखी 37 जणांना शिक्षा सुनावण्यात येत आहे. 15 फेब्रुवारी रोजी लालू प्रसाद यांच्यासह 38 आरोपींना दोषी ठरवण्यात आले होते. यानंतर लालू प्रसाद यांची तुरुंगात रवानगी करण्यात आली. लालू प्रसाद यांना उपचारांसाठी तुरुंग प्रशासनाने रिम्स मध्ये पाठवले होते. लालू प्रसाद हे रिम्स मधूनच कोर्टात उपस्थित होते. शिवमोगा येथे बजरंग दल कार्यकर्त्याच्या हत्येनंतर तणाव. कर्नाटक मध्ये बजरंग दलाच्या 23 वर्षीय कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली आहे. रविवारी रात्री शिवमोगा जिल्ह्यात हर्षाची हत्या करण्यात आली. हत्येनंतर परिसरात तणाव असून जमावबंदी लागू करण्यात आली आहे. हर्षला जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं होतं, मात्र त्याला मृत घोषित करण्यात आलं. सोशल मीडियावर हिजाब संबंधी पोस्ट टाकल्यामुळे ही हत्या केल्याचं बोललं जात आहे. मात्र कर्नाटकच्या गृहमंत्र्यांनी सध्या राज्यात सुरू असलेल्या हिजाब वादाशी याचा काहीच संबंध नसल्याचं म्हटलं आहे.
ते म्हणाले की पण कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचण्यापूर्वी आम्हाला पुढील तपासाची प्रतीक्षा करावी लागेल. टेलर असणाऱ्या या कार्यकर्त्याच्या कुटुंबाची गृहमंत्र्यांनी भेट घेतली आहे. रविवारी रात्री 9:30 वाजता हत्या झाली. पोलिसांना काही पुरावे सापडले आहेत. आम्ही लवकरच आरोपींना अटक करू असं त्यांनी सांगितलं आहे. यावेळी त्यांनी लोकांना शांतता पाळण्याचं आवाहन केलं आहे. या हत्येचं नेमकं कारण काय याची माहिती अद्याप मिळालेली नाही. शिमोगा येथे राखीव पोलिसांना पाठवलं जात आहे असं त्यांनी सांगितलं. हलगा मच्छे बायपास संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला न्यायालयाकडून चपराक. हलगा मच्छे रस्ता संदर्भात पुन्हा शेतकऱ्यांना नोटीस दाखविण्यात आल्या होत्या. त्या विरोधात शेतकरी येथील न्यायालयात गेले असता न्यायालयाने कायमस्वरूपी स्थगिती दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हलगा मच्छे बायपास रस्त्यासंदर्भात झालेली न्यायालयीन सुनावणी पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बाजूने झाली असून न्यायालयाने दाव्याचा अंतरिम निकाल जाहीर होईपर्यंत जैसे थे परिस्थिती ठेवून बायपास रस्त्याच्या कामाला स्थगिती आदेश यापूर्वी बजावला होता. आता तो आदेश कायम करण्यात आल्याचे न्यायालयाने म्हटले आहे. 0 पॉईंट निश्चित करण्याबाबत शेतकऱ्यांनी दिवाणी न्यायालयात याचिका दाखल केलेली असतानाही न्यायालयाचा निकाल येण्यापूर्वी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून पोलीस बंदोबस्तात या रस्त्याचे काम हाती घेण्यात आले होते. दडपशाही करत शेतकऱ्यांच्या पिकांमध्ये जेसीबी घालून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली होती. स्थगिती आदेश मागे घ्यावा या संदर्भातील प्राधिकरणाचा अर्ज देखील न्यायालयाने नामंजूर केला होता. आता नवीन आदेशामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. ॲडव्होकेट रविकुमार गोकाकर यांनी शेतकऱ्यांची बाजू ठामपणे मांडली. जम्मू काश्मीर येथे मराठा बटालियनने साजरी केली शिवजयंती. जम्मू काश्मीर मधील श्रीनगर परिसरात मराठा बटालियनच्या जवानांनी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. यानिमित्त कोल्हापुरातील गडिंग्लजचे जवान प्रदीप तोडकर यांनी 10 फूट उंचीची छत्रपती शिवरायांची मूर्ती बर्फामध्ये साकारली होती. त्याला पुष्पहार अर्पण करून जयघोष करण्यात आला. जम्मू काश्मीर मधील श्रीनगर परिसरात मराठा बटालियनच्या जवानांनी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. पाकिस्तानच्या सीमेवर समुद्र सपाटीपासून 1500 मीटर उंचीवर मराठा बटालियनची तुकडी कार्यरत आहे. त्या ठिकाणी सध्या 25 अंश इतके तापमान आहे. तरी देखील भारतीय सैनिकांनी जिद्दीने शिवजयंती साजरी करून मराठी बाणा जपला. बेळगावच्या मराठा लाईट इन्फंट्रीची तुकडी श्रीनगर मध्ये कार्यरत आहे. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती बसविण्यात आली असून दरवर्षी शिवजयंती साजरी केली जाते. शेंद्री तालुका गडिंग्लज येथील प्रदीप तोडकर हे त्या ठिकाणी कर्तव्य बजावत आहेत. त्यांनी मोठ्या कल्पकतेने यावर्षी बर्फात मूर्ती साकारली. मुंबईचे जवान अशोक रगडे यांनीही सहकार्य केले. बसवन कुर्ची येथे नागरी समस्यांवर चर्चा. देवराज अर्स कॉलनी आणि बसवन कुर्ची येथे मागील काही वर्षांपासून नागरी समस्या त्रस्त करीत आहेत. या संदर्भात मनपा यंत्रणेला सातत्याने कळविण्यात आले असून त्याकडे दुर्लक्ष होत आहे. यासाठी येथील जागरूक नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. या भागातील समस्यांच्या सोडवणुकीसाठी पाठपुरावा करून त्यांची सोडवणूक करण्याची मागणी मांडण्यात आली आहे. मनपाच्या वार्ड क्रमांक 48 मधील बसवन कुर्ची हाऊसिंग बोर्ड कॉलनी देवराज अर्स कॉलनी अलारवाड या क्षेत्रातील रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. अपुऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. यासह अनेक इतर समस्या असून त्याकडे दुर्लक्ष झाल्याची नागरिकांची तक्रार आहे. त्यांच्या सोडवणुकीसाठी आंदोलन उभे करण्याची तयारी येथील नागरिकांनी केली आहे. या संदर्भात झालेल्या बैठकीच्या वेळी याबद्दल चर्चा करण्यात आली. नगरसेवक बसवराज मोदगेकर शेखर कम्मार महेश हिरेमठ डॉक्टर जगताप शंकरगौडा अब्दुल गणी यरगट्टी यांच्यासह इतर नागरिक उपस्थित होते. शहरातील पब आणि नाईट क्लब वर बंदी घालण्याची मागणी. बेळगाव शहरातील नाईट क्लब आणि पब्समध्ये घडत असलेल्या बेकायदेशीर अश्लील आणि पाश्चात्य प्रकारांवर तात्काळ निर्बंध घातले जावेत अशी मागणी प्रभाग क्रमांक 7 चे नगरसेवक शंकर पाटील यांनी केली. 28 फेब्रुवारीपूर्वी कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा नगरसेवक पाटील यांनी दिला. नगरसेवक पाटील यांनी उपरोक्त मागणीचे निवेदन शनिवारी जिल्हाधिकारी MG हिरेमठ यांना सादर केले. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदनाचा स्वीकार करून योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. बेळगाव शहरात नाईट क्लब आणि पब्सची संख्या वाढत असून यामुळे प्रभावित झालेली युवा पिढी मोठ्या संख्येने नाईट क्लबमध्ये हजेरी लावत आहे आणि याचे पर्यवसन शहरात अनेक गैरप्रकारांना ऊत येण्यामध्ये
होत आहे। याची गंभीर दखल घेऊन त्वरित कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे। हे नाईट क्लब मध्यरात्री उशिरापर्यंत म्हणजे रात्री 2 ते पहाटे 4 वाजेपर्यंत खुले असतात, तेव्हा याची गांभीर्याने दखल घेऊन या नाईट क्लब आणि पब्सवर काही निर्बंध घातले जावेत। सदर नाईट क्लब आणि पब्स रात्री ठीक 11 वाजता बंद केले जावेत। कोणालाही मोफत प्रवेश दिला जाऊ नये। ज्यांच्याकडे कोणताही ओळख पुरावा नसेल अशा अविवाहितांना रूम्स दिला जाऊ नयेत। या नियमांचे पालन करण्यात चूक झाल्यास व्यवस्थापनाला जबाबदार धरले जावे असेही म्हणणे निवेदनात मांडण्यात आले आहे। ನನ್ನ ಹೆಸರು ಶಂಕರ್ ಪಾಟೀಲ್ ಅಂತ ಸರ್, ವಾರ್ಡ್ ನಂಬರ್ 7 ಕಾರ್ಪೊರೇಟರ್ ಸರ್, ಹಾಗೂ ಒಬ್ಬ ಸಮಾಜ ಸೇವಕ ಜಾಗೃತ ನಾಗರಿಕ ಅಂತ ಇವತ್ತು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳ ಮುಂದೆ ಒಂದು ಮನವಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಈ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಏನಾಗ್ತಿದೆ ಸರ್, ಈಗ ರೀಸೆಂಟ್ಲಿ ತಾವು ನೋಡಿರ್ಬೋದು, ಎಲ್ಲರ ಗಮನಕ್ಕೂ ಇದೆ, ಭಾಳಷ್ಟು ಕ್ಲಬ್ಗಳು ಪಬ್ಗಳು ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಪ್ರತಿದಿನ ಒಂದು ಹೊಸ ಕ್ಲಬ್ ಪಬ್ಸ್ ಓಪನ್ ಆಗ್ತಿದೆ. ಇದು ಬೆಳಗಾವಿಯ ಯುವಕರನ್ನ ಎಲ್ಲಾದರೂ ದಾರಿ ತಪ್ಪಿಸೋ ಕೆಲಸ ಈ ಪಬ್ಗಳು ಕ್ಲಬ್ಗಳು ಮಾಡ್ತಿದೆ. ಅಂದರೆ ಅಲ್ಲಿ ಕ್ಲಬ್ಸ್ಗಳಲ್ಲಿ ರಾತ್ರಿ 2 ಗಂಟೆ 3 ಗಂಟೆವರೆಗೂ ಎಂಟರ್ಟೈನ್ಮೆಂಟ್ ಹೆಸರಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಏನು ಬೇಕಾದ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ ಸರ್. ಅದ್ರ ಜೊತೆ ಕಪಲ್ಸ್ ಎಂಟ್ರಿ ಫ್ರೀ ಅಂತ ಒಂದು ಸ್ಕೀಮಿಂದ ಒಬ್ಬ ಹುಡುಗ ಒಂದು ಹುಡುಗಿ ಹೋದ್ಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ಎಂಟ್ರಿ ಫ್ರೀ ಕೊಡ್ತಾರೆ ಸರ್. ಅದ್ರ ಜೊತೆ ರಾತ್ರಿ 10 ಗಂಟೆವರೆಗೂ ಹುಡುಗಿಯರಿಗೆ ಡ್ರಿಂಕ್ಸ್ ಫ್ರೀಯಾಗಿ ಸರ್ವ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಸರ್. ಇದರಿಂದ ಎಲ್ಲಾದರೂ ಯುವಕರು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಏನು ಜನ್ರೇಷನ್ ಇದೆ ಎಲ್ಲಾದರೂ ದಾರಿ ತಪ್ಪಿ ವ್ಯಸನ ದಿನ ಆಗ್ತಿದೆ. ವ್ಯಸನಗಳಿಗೆ ಡ್ರಿಂಕ್ಸ್ ಆಗಲಿ ಅಲ್ಕೋಹಾಕ್ ಆಗಲಿ ಅಥವಾ ಬೇರೆ ಯಾವುದಾದ್ರೂ ವ್ಯಸನ ಹಚ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲ ಯುವಕರು ಎಲ್ಲಾದರೂ ದಾರಿ ತಪ್ಪಿದ್ದಾರೆ. ಇದು ಎಲ್ಲಾದರೂ ಇದ್ರ ಮೇಲೆ ಕಡಿವಾಣ ಹಾಕಬೇಕಂತ ನಾವು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಒಂದು ಮನವಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಇದರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪ್ರಮುಖ ಬೇಡಿಕೆಗಳು ಇಷ್ಟೇ ಅಂದರೆ ರಾತ್ರಿ 11 ಗಂಟೆವರೆಗೆ ನೀವು ಕ್ಲಬ್ಗೆ ಅಲೋ ಮಾಡಿ, ಅದಾದಮೇಲೆ 11 ಗಂಟೆ ಮುಂದೆ ಅದನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡಿ, ಕಂಪಲ್ಸರಿ ಅದನ್ನು ಕಂಪ್ಲೀಟಾಗಿ ಬಂದ್ ಮಾಡಬೇಕು. ಅದ್ರ ಜೊತೆ ಫ್ರೀ ಕಪಲ್ ಎಂಟ್ರಿ ಏನಿದೆ ಅದನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡಬೇಕು. ಹುಡುಗಿಯರಿಗೆ ಏನು ರಾತ್ರಿ 10 ಗಂಟೆವರೆಗೂ ಏನು ಅದು ಡ್ರಿಂಕ್ಸ್ ಅಲ್ಲೋ ಮಾಡ್ತಾರೆ ಅದು ಎಲ್ಲಾದರೂ ನಿಂದಿರಬೇಕಂತ ನಾವು ಒಂದು ಮನವಿ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಅದ್ರ ಜೊತೆ ಹೋಟೆಲ್ಸ್ಗಳಲ್ಲಿ ಏನಾಗ್ತಿದೆ, ಮ್ಯಾರಿಡ್ ಕಪಲ್ ಅನ್ಮ್ಯಾರಿಡ್ ಕಪಲ್ ಇದನ್ನು ನೋಡಿದೆ, ಯಾರು ಹೋದ್ರೂ ಅವ್ರಿಗೆ ರೂಮ್ಸ್ ಎಲ್ಲ ಅಲೋ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ ಸರ್. ಇದ್ರ ಜೊತೆ ಅದನ್ನು ತಾವು ಒಂದು ಕಡಿವಾಣ ಹಾಕಬೇಕಂತ ನಾವು ಒಂದು ಮನವಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. 28 ಫೆಬ್ರವರಿವರೆಗೆ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಡೇಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಸರ್, ಡೇಟ್ ಹಂಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಅದ್ರ ಒಳಗಡೆ ನೀವು ಆ ಕ್ಲಬ್ಗಳು ಪಬ್ಗಳ ಮೇಲೆ ಆ್ಯಕ್ಷನ್ ತೊಗೊಳಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಮಾರ್ಚ್ 1 ನಾವು ನಮ್ಮ ಪ್ರತಿಭಟನೆ ಇದೆ, ಯಾವ ರೀತಿ ಮಾಡಬೇಕು, ಯಾವ ರೀತಿ ಇದನ್ನು ಅವು ಹೋಟೆಲ್ಸ್ ಮೇಲೆ ನಾವು ಒಂದು ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಬೇಕಂತ ಯಾವ ರೀತಿ ನಾವು ಪ್ಲ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡಿ ಒಂದು ರೂಪುರೇಷೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅದರ ಮುಂದೆ ನಾವು ಅದನ್ನು ಯೋಚನೆ ಮಾಡಿ ನಾವು ಮಾಡೋ ಒಂದು ಮನವಿ ಅಂತ ಇವತ್ತು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಜ್ಯೋತಿಬಾಚ್ಯಾ ಉತ್ಸವಾತ್ ಬೆಳಗಾವಕರಾಂಚಾ ಉತ್ಸಾಹಿ ಸಹಭಾಗ. भाविकांच्या अमाप उत्साहात ज्योतिबाचा पहिला खेटा ज्योतिबा डोंगर ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या अखंड गजरात दख्खनचा राजा श्री ज्योतिबाचा पहिला खेटा रविवारी भाविकांच्या अमाप उत्साहात पार पडला. 2 वर्षे कोरोना निर्बंधांमुळे खेट्याची परंपरा खंडित झाली होती. रविवारी भाविकांनी प्रचंड गर्दी करत आपल्या लाडक्या ज्योतिबाचे दर्शन घेतले. बेळगाव परिसरातून लाखो भाविक या उत्सवात सहभागी झाले होते. रविवारी पहाटे 4 वाजता मंदिराचे दरवाजे उघडण्यात आले. श्रींची पाद्यपूजा आणि काकड आरती झाल्यानंतर भाविकांना मंदिरात प्रवेश देण्यात आला. सकाळी 8 वाजता श्रींना अभिषेक करून खडी अलंकारिक पूजा बांधण्यात आली. दुपारी धूपारती सोहळा झाला. रेल्वे स्थानक बांधकामाची खासदारांकडून पाहणी. येथे रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाच्या कामाची खासदार मंगला अंगडी यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी रेल्वे स्थानकाचे काम गतीने आणि दर्जेदार करण्याच्या सूचना केल्या. सुमारे 190 कोटी रुपये खर्चून बेळगाव रेल्वे स्थानकाचे काम वेगाने सुरू आहे. अंदाजे 60%हून अधिक काम पूर्ण झाले आहे. रेल्वे स्थानक आकर्षक करण्यात येत आहे. बेळगावातील या 4 मजली रेल्वे स्थानकात अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या ठिकाणी भेट देऊन खासदार अंगडी यांनी अधिकाऱ्यांकडून कामाची पाहणी घेतली. कामाच्या गुणवत्तेचा आढावा त्यांनी घेतला. खासदार अंगडी म्हणाल्या, 190 कोटी रुपये खर्च करून रेल्वे स्थानकाचे नूतनीकरणाची कामे एप्रिल पर्यंत पूर्ण केली जाणार आहेत. हे काम लवकरात लवकर पूर्ण करून दर्जेदार काम करण्यासाठी अधिकाऱ्यांना सांगण्यात आले आहे. एप्रिल पर्यंत हे लोकांसाठी उपलब्ध करून दिले जाईल. यावेळी रेल्वे विकास महामंडळाचे सहाय्यक महाव्यवस्थापक अरुण कुमार पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. ईश्वरप्पा यांच्या विरोधात काँग्रेसचे आंदोलन. ग्रामीण विकास आणि पंचायत राज्यमंत्री ईश्वरप्पा यांना मंत्रीपदावरून बडतर्फ करावे तसेच त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी बेळगाव जिल्हा काँग्रेसने निवेदनाद्वारे केली आहे. काँग्रेसच्या वतीने सदर मागणीचे निवेदन बेळगाव जिल्हा प्रशासनातर्फे राज्यपाल गेहलोत यांना धाडण्यात आले आहे. ग्रामीण विकास आणि पंचायत राज्यमंत्री KS ईश्वरप्पा यांनी तिरंगा ध्वजाच्या ठिकाणी भगवा ध्वज फडकविण्याचे वक्तव्य करून राष्ट्रध्वजाचा अवमान केला आहे. त्यांचे हे वक्तव्य बंधू
हिंदुत्वात आणि देशाच्या अखंडतेला तडा देणारे आहे. त्यांच्या वक्तव्याचा गांभीर्याने विचार करून त्यांना मंत्रिमंडळातून डच्चू द्यावा, तसेच त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी बेळगाव जिल्हा काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. आरटीओ सर्कल येथील काँग्रेस भवन येथून ईश्वरप्पा यांच्या विरोधात घोषणाबाजी करत काँग्रेस कार्यकर्त्यांनी बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा नेऊन जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर केले. याप्रसंगी बेळगाव जिल्हा ग्रामीण काँग्रेस अध्यक्ष विनय नावलगट्टी, शहराध्यक्ष राजू शेठ यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सीए संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा अधिकार ग्रहण समारंभ संपन्न. इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्स ऑफ इंडिया संचलित बेळगाव चार्टर्ड अकाउंट्स असोसिएशनचा अधिकार ग्रहण समारंभ नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून संघटनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य कांथा श्रीनिवास उपस्थित होते. त्यांनी यावेळी मार्गदर्शन केले. स्वागत माजी चेअरमन राहुल आडके यांनी केले. यानंतर नूतन चेअरमन नितीन निंबाळकर, व्हाईस चेअरमन MS तिगडी यांनी पदभार स्वीकारला. नूतन सेक्रेटरी पदी सचिन खडबडी तर खजिनदार राजेंद्र मुंदडा, SICASA चेअरमन संजीव देशपांडे, समन्वयक वीरण्णा मुरगोड यांनीही सूत्रे स्वीकारली. नूतन पदाधिकाऱ्यांचा कांता श्रीनिवास यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन अध्यक्ष नितीन निंबाळकर यांनी मनोगत व्यक्त केले. सचिन खडबडी यांनी आभार मानले. या बुलेटिन मधील पुढील बातम्या छोट्याशा विश्रांतीनंतर. पोद्दार ब्रदर्स ज्वेलर्स, a perfect blend of traditional and modern jewelry in North Karnataka, Goa and Southern Maharashtra, serving since 5 generations. Exclusive gold, silver and platinum jewelry showroom. Poddar Brothers, Poddar Sons and Grandsons. Khade Bazar, Belgaon. Call is on 0831-240-5550 or 51 or 52 or 53. Visit us at www.poddarjewelers.com. Belgaon Vasiyon ke pasand mein utra Udaan Bar and Restaurant. Social distancing ka khayal rakhte hue hamara staff deta hai बेहतरीन सर्विस का विश्वास. यहां है पार्टी और फंक्शन के लिए 3 आलिशान हॉल, कारपोरेट डिनर मीटिंग के लिए 3 अलग कक्ष, IPL मैच देखने के लिए 3 बड़े स्क्रीन की विशेष सुविधा. इसके साथ ही साफ सुथरा किचन, जहां हमारा वेल क्वालिफाइड स्टाफ देता है क्वालिटी और हाइजीनिक फूड की गारंटी. तो फिर खाने की हो बात तो आना परिवार के साथ. उड़ान बार एंड रेस्टोरेंट, लिंगराज कॉलेज के पास, बेलगावी. फोन 0831-243-5777. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शिधापत्रिकेसाठी अर्ज करून अनेक महिने लोटले तरी शिधापत्रिका न मिळालेल्या अर्जदारांसाठी चांगली बातमी आहे. आता अर्जदारांना लवकरात लवकर शिधापत्रिका देण्यात येणार आहेत अशी घोषणा राज्य सरकारने केली आहे. विधिमंडळ अधिवेशनात भाजप आमदार एल नागेंद्र यांनी शिधापत्रिकांबाबत प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचे मंत्री उमेश कत्ती यांनी शिधापत्रिकांसाठी ज्यांनी अर्ज केले आहेत त्यापैकी पात्र लाभार्थ्यांना शिधापत्रिका लवकरात लवकर वाटप करण्यात येणार आहेत. अर्जाची छाननी करण्यात येत होती, पण आता पात्र अर्जदारांना शिधापत्रिका वाटप करण्यात येणार आहेत. कोरोना काळात लॉकडाऊन जाहीर झाला, त्या काळात अर्जदारांच्या घरी जाऊन पाहणी करण्यात आली, पण बायोमॅट्रिक वापरता येत नसल्यामुळे वितरणात उशीर झाला. आता नव्याने शिधापत्रिका वाटप करण्यात येत आहेत असे सांगितले. राज्यातील विमानतळ सेवेत बेळगावचे तिसरे स्थान कायम. स्मार्ट सिटी अशी ओळख निर्माण करून अत्याधुनिक पद्धतीच्या सेवांचा स्वीकार करणाऱ्या बेळगाव शहराच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. राज्यातील सर्वाधिक वाहतूक करणाऱ्या विमानतळाच्या सेवेत तृतीय स्थानावर बेळगाव विमानतळाने आपले स्थान अबाधित राखले आहे. जळगाव विमानतळाचे नाव आता संपूर्ण देशातील सर्वाधिक मार्गावर सेवा बजावणाऱ्या यादीत समाविष्ट झाले आहे. बेळगाव विमानतळ आता कर्नाटकातील तिसरे सर्वात महत्त्वाचे विमानतळ बनले आहे. इंडिगो स्पाइस
ईजेट, स्टार एअर, अलायन्स एअर आणि ट्यूजेट या 5 विमान कंपन्यांना नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने 13 मार्ग आणि 34 फ्लाईट ऑपरेशन प्रदान केली आहेत. विशेष म्हणजे उडान योजनेअंतर्गत कोणत्याही विमानतळाने मिळवलेल्या हवाई मार्गांची ही सर्वाधिक संख्या आहे. स्पाइसजेट, इंडिगो, अलायन्स एअर आणि ट्यूजेट यांनी उडान योजनेअंतर्गत प्रदान केलेल्या सर्व मार्गांवर सेवा सुरू केल्या आहेत. स्टार एअरने आतापर्यंत 7 मार्गांसाठी बेळगाव मधून सेवा सुरू केली आहे. शिवाय जयपूर आणि नागपूर साठीही सेवा सुरू करण्याच्या प्रयत्नात आहेत. बाग परिवाराच्या वतीने काव्य वाचनाचा कार्यक्रम उत्साहात. बाग परिवार यांच्या वतीने नुकत्याच काव्य वाचनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रम येथील शरकत पार्क येथे संपन्न झाला. प्रारंभी गान कोकिळा लता मंगेशकर, भाई एन डी पाटील, अभिनेते रमेश देव यांना 2 मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर उपस्थित कवी आणि काव्य रसिकांचे स्वागत करण्यात आले. कवयित्री मनीषा नाडगौडा यांनी गान कोकिळा ही कविता सादर करून गायिका लता मंगेशकर यांना मानवंदना दिली आणि कार्यक्रमाची दमदार सुरुवात केली. यावेळी उपस्थित कवी सदस्यांनी विविध विषय आणि आशयातील दर्जेदार कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली. याप्रसंगी संदीप मुदगेकर, श्रीकांत कडोलकर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर काव्यरसिक उपस्थित होते. अपर्णा पाटील यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले तर मधु पाटील यांनी आभार मानले. विश्वनाथ मंदिराच्या धर्तीवर सौंदती यल्लमा मंदिराचा विकास. बेळगाव जिल्ह्यातील सौंदती येथील श्री रेणुका देवस्थान ही लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या देवस्थानाचा धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून विकास करण्यासाठी काशी येथील जगप्रसिद्ध विश्वनाथ मंदिराच्या धर्तीवर आराखडा तयार करण्यात येत आहे. उत्तर प्रदेश मधील काशी वाराणसी येथील भगवान विश्वनाथ मंदिराच्या धर्तीवर सौंदती यल्लमा मंदिराला हायटेक पद्धतीचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. सौंदती यल्लमा येथील श्री रेणुका देवीचे मंदिर कर्नाटक राज्यातील सर्वाधिक उत्पन्न असणाऱ्या 10 देवस्थानांपैकी एक आहे. कर्नाटक राज्यासह महाराष्ट्रातील लाखो भाविक या देवस्थानाचे भक्त आहेत. यामध्ये लाखोंच्या संख्येने या मंदिराला भेटी देतात. या दृष्टिकोनातून मंदिर परिसरात सर्व पायाभूत सुविधा विकसित करण्यासंदर्भात आराखडा तयार करण्यात येत आहे. राज्य सरकारने काशी विश्वनाथ मंदिराच्या धर्तीवर मंदिराचा विकास करण्याचा निर्णय घेतला असून हुबळी बेस्ट व्हिजन सोल्युशन्सने सर्वेक्षणाचे काम आधीच केले आहे. मंदिराच्या आजूबाजूच्या 2000 एकर परिसरात पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी योजना तयार करण्यात आली आहे. हिंडलगा लक्ष्मी यात्रा वर्धापन दिन 5 रोजी साधेपणाने. हिंडलगा येथील ग्रामदेवता श्री लक्ष्मी देवी यात्रोत्सवाचा वर्धापन दिन 5 मार्च रोजी साधेपणाने साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. यात्रा उत्सव कमिटीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. अध्यक्षस्थानी यात्रोत्सव कमिटीचे अध्यक्ष कृष्णा पावशे होते. मागील वर्षी हिंडलगा येथील लक्ष्मी यात्रा 100 वर्षानंतर भरवण्यात आली होती. त्यानंतर तिथीनुसार यात्रोत्सवाचा वर्धापन दिन साजरा करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. प्रास्ताविक प्रकाश बेळगुणकर यांनी केले. त्यांनी वर्धापन दिन आयोजनाबाबत बैठकीत माहिती दिली. रमाकांत पावशे यांनीही चर्चेत भाग घेऊन सूचना मांडल्या. बैठकीला विठ्ठल देसाई, गजानन जगताप, प्रवीण पाटील, उदय नाईक, रामचंद्र कुद्रे मणिकर, महादेव बेळगुंदकर, चंद्रकांत माने, परशुराम कुडचीकर, यल्लापा देवगेकर आदी कमिटीचे सदस्य उपस्थित होते. गोगटे परिवारातर्फे गरजू विद्यार्थी कामगारांना चादर वाटप. येथील गोगटे परिवारातर्फे शिवजयंतीचे औचित्य साधून ठिकठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना आणि कामगारांना चादरींचे वितरण करण्यात आले. गोवावेस येथील गणेशबाग अपार्टमेंट, ठळकवाडी हायस्कूल, ऑटोनगर येथील KSCA मैदानावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना चादर वाटप करण्यात आले. शिरीष गोगटे यांच्या हस्ते चादरींचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी दीपक पवार, संगम पाटील, तेजस पवार, प्रमोद पालेकर, बाळकृष्ण पाटील आदी उपस्थित होते. सहकार भारतीच्या राज्य उपाध्यक्षपदी मल्लिकार्जुन दंडिन्नवर. सहकार भारती या संघटनेच्या बेळगाव जिल्हा अध्यक्षपदाची कारकीर्द सांभाळणारे सामाजिक कार्यकर्ते मल्लिकार्जुन दंडिन्नावर यांची सहकार भारती कर्नाटक उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. बागलकोट येथे नुकत्याच झालेल्या सहकार भारती राज्य कार्यकारिणी सभेप्रसंगी ही निवड जाहीर करण्यात आली आहे. राज्याचे नूतन अध्यक्ष म्हणून माजी आमदार राजशेखर शीलवंत यांची निवड करण्यात आली. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. धावत्या ट्रॅक्टर मधील ऊस काढताना बालक ठार.
धावत्या ट्रॅक्टर मधील ऊस काढताना ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून 8 वर्षाचे बालक ठार झाले. बैलहुंगल तालुक्यातील आमटूर येथे शनिवारी सायंकाळी ही घटना घडली. अनिल हणबर असे मृत बालकाचे नाव आहे. ऊस भरून रस्त्याने जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या पाठीमागे धावत अनिल ऊस उसपण्याचा प्रयत्न करत होता. यावेळी त्याचा तोल जाऊन तो ट्रॉलीच्या चाकाखाली गेला. ही बाब चालकाच्या लक्षात न आल्याने त्याच्या अंगावरून ट्रॉलीचे चाक जाऊन तो जागीच ठार झाला. थोड्या अंतरावर गेल्यानंतर चालकाच्या लक्षात ही बाब आली. या प्रकरणी बैलहोंगल पोलिसात नोंद झाली आहे. सध्या साखर कारखाने सुरू असून अनेक मुले ट्रॅक्टर अथवा ट्रकच्या पाठीमागे धावत असून ऊस उसपण्याचा प्रयत्न करतात. ही बाब जीवावर बेतू शकते. त्यामुळे पालकांनी आपल्या मुलांना धावत्या वाहनाच्या पाठीमागे धावणे थांबवावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे. अंमली पदार्थांची तस्करी, दारू विक्री रोखण्याची मागणी. गांजा विक्रीला पायबंद घालावा, अंमली पदार्थ तस्करी आणि दारू विक्री रोखावी, तसेच अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी गांधीनगर येथील महिलांनी केली. या संदर्भात गांधीनगर परिसरात निदर्शने करण्यासह निषेध नोंदविण्यात आला. बेळगाव शहरासह उपनगरातील विविध भागात गांजा विक्री वाढली आहे. तरुण, युवक आणि शालेय विद्यार्थी गांजाच्या आहारी जाण्याचे प्रमाण वाढले आहे. नशेबाज युवकांचे जीवन अंधकारमय बनले आहे. या विरोधात तक्रारी केल्यानंतर केवळ कारवाईचे नाटक केले जात असून या धंद्यातील लोकांवर पोलिसांची जरब राहिलेली नाही. गांजा विक्री सर्वत्र फोफावली असून याची पाळेमुळे खणून काढली जावीत. गांजा विक्री करणाऱ्यांना कठोर शासन केले जावे. शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून फोफावलेला गांजा अंमली पदार्थ तस्करी थांबवावी अशी मागणी महिलांनी केली. दरम्यान उज्ज्वलनगर, आझमनगर, आझादनगर, न्यू गांधीनगर भागातील तरुण आणि शालेय विद्यार्थी अंमली पदार्थ गांजाच्या आहारी गेल्याचे आढळून येत असल्याची तक्रारही महिलांनी केली. टिळकवाडी भागात व्यापक स्वच्छता मोहीम यशस्वी. टिळकवाडीतील वार्ड क्रमांक 44 क्षेत्रामध्ये रविवारी व्यापक स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी टिळकवाडीतील लायन्स भवन, व्हॅक्सिन डेपो, पोस्ट ऑफिस परिसर स्वच्छ करण्यात आला. तसेच विविध भागात नागरिकांना स्वच्छतेचे महत्व सांगण्यात आले. बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार नगरसेवक आनंद चव्हाण, महानगर भाजपचे कार्यकारी सदस्य प्रसाद कुलकर्णी, दयानंद हिशोबकर, दौलत शिंदे, वसंत हेब्बाळकर, सुरेश कोल्हापुरे, सूरज सुरेकर, मोहन चाटे, अनूप माळी, बिट्टू वरपे आणि इतर कार्यकर्ते सहभागी झाले होते. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धा, पुजारा पटेल यांनी मुंबईचा विजय हिरावला. भारताच्या कसोटी संघातील स्थान गमावणाऱ्या चेतेश्वर पुजाराने रविवारी आक्रमक शैलीत खेळ करून सौराष्ट्राचा पराभव टाळला. पुजारा आणि स्नेल पटेल यांच्या अर्धशतकाच्या बळावर सौराष्ट्रने रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या ड गटात मुंबई विरुद्धचा साखळी सामना अनिर्णित राखण्यात यश मिळविले. नरेंद्र मोदी स्टेडियमवर झालेल्या या सामन्यातील अखेरच्या दिवशी सौराष्ट्रने दुसऱ्या डावात 9 बाद 372 धावांपर्यंत मजल मारली. पहिल्या डावात फॉलो ऑन पत्करून सुद्धा सौराष्ट्रने दुसऱ्या डावात 48 धावांची आघाडी घेतली. अखेर दिवसातील षटके संपल्याने पंचांनी सामना अनिर्णित झाल्याचे घोषित केले. मुंबईकडून फिरकीपटू शाम्स मुलानीने तब्बल 7 बळी मिळवून सौराष्ट्रला झटपट गुंडाळण्यासाठी अथक प्रयत्न केले. मुंबईला पहिल्या डावातील आघाडीचे 3 गुण मिळाले तर सौराष्ट्रने 1 गुण मिळविला. प्रो कबड्डी लीग पुणेरी पलटणची यूपी योद्धाशी गाठ. अखेरच्या साखळी लढतीतील विजयासह बाद फेरी गाठणारा पुणेरी पलटणचा संघ प्रो कबड्डी लीगमधील विजयी घोडदौड कायम राखण्यास उत्सुक आहे. सोमवारी पहिल्या एलिमिनेटर सामन्यात पुणेरी संघापुढे यूपी योद्ध्याचे आव्हान असेल. हा सामना जिंकणारा संघ उपांत्य फेरीत प्रवेश करेल. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धा, महाराष्ट्राची विजयी सलामी. डावखुरा फिरकीपटू सत्यजित बछावणे 45 धावांत 7 गडी बाद केल्यामुळे त्याच्या उत्कृष्ट गोलंदाजीच्या जोरावर महाराष्ट्राने ग गटातील लढतीत आसामवर 1 डाव आणि 7 धावांनी वर्चस्व गाजवून रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत विजयी सलामी दिली. संतप्त 6 आरोपास्त्र. भारताचा अनुभवी यष्टी रक्षक फलंदाज वृद्धिमान सहाने रविवारी केलेल्या विधानामुळे खळबळ उडाली. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी मालिकेनंतर प्रशिक्षक राहुल द्रविड, राष्ट्रीय निवड समितीचे अध्यक्ष चेतन शर्मा यांनी अप्रत्यक्षपणे आपल्याला निवृत्ती पत्करण्याचे संकेत दिले असा आरोप शांत स्वभावाच्या सहाने केल्यामुळे चाहत्यांमध्ये याविषयी चर्चा रंगत आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बुलेटिन इथेच संपले. धन्यवाद.